सर सध्याला जालना जिल्ह्यात आपलं लॉकडाऊन झालेलं आहे, तर व्यापारी महासंघातर्फे आपली काय प्रतिक्रिया काय सर? मी व्यापारी महासंघ सचिव डॉक्टर संजय विघडकर. मागच्या वर्षी 24 मार्चला अचानक लॉकडाऊन लावलं, त्यावेळेस त्याचं नाविन्य होतं. परंतु आता परत लॉकडाऊन पुढे लावणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. कोणताही व्यापारी हे ऐकून घेणार नाही, व्यापारी सामान्य माणूस ऐकून घेणार नाही. त्यामुळं सरकारने एक तर पूर्ण निर्णय घ्यावा की स्टेटमध्ये पूर्ण लॉकडाऊन, एक 4 दिवसाचा 5 दिवसाचा, नाहीतर अशी तुटक. आणि सरकारने ही फसवणूक केली. एकीकडे सांगितलं आहे की आम्ही लॉकडाऊन लावणार नाही आणि पेपरवर वेगळं लिहिलं आहे. मग याचं असं आहे की करो कुछ, बोलो कुछ, सुनो कुछ, देखो कुछ, हो जाए कुछ. त्यांनाच माहीत नाही काय करायचं. अशी तिथल्या परिस्थिती सरकारची झाली. आज जालन्याची काय परिस्थिती आहे ही कलेक्टरच्या हातात आहे. म्हणजे सरकारने फक्त ढकललेलं आहे की तू तुझं बघून घेऊ, तू तुझं कुटुंब तुझी जबाबदारी, तुझं शहर तुझी जबाबदारी, असं कलेक्टरला सांगितलं. ही तुझी तलाठ्याला ते सांगितलंय. तालुक्यात देवाची दुकान सगळं चालू आहे. काही ठिकाणी तर जे बाहुबली लोक आहेत त्यांनी उत्तम दुकानं चालू ठेवले. मग गरिबांनी काय करायचं? म्हणजे एखाद्या बांगडीवाल्याने दुकान बंद ठेवायचं, ते साडीवाल्याने दुकान चालू ठेवायचं. अत्यावश्यक दोघंही नाही. हा जो अन्याय आहे एका विशिष्ट व्यापाऱ्यावर, जो डेअरिंग करत नाही, जो नियमा सोडून वागत नाही, तर त्याला आज सजा होती. आणि जो नियम सोडून वागतो, ट्रिपल सीट जातो, त्याला काही पोलिसांना मारतो, त्या लोकांना तुम्ही पकडत नाही. म्हणजे हा अन्याय त्या विशिष्ट वर्गावर होतोय जो सभ्यपणे वागतोय, नियम धरून वागतोय. अशांवर हा अन्याय सरकारने हात त्वरित बंद करावा आणि एकच निर्णय घ्यावा, लॉकडाऊन ठेवायचा की नाही ठेवायचा. ठेवायचा तर युनिव्हर्सिटी ठेवा, नाहीतर असा तुटक ठेवू नये जो अन्यायकारक सगळ्यांसाठी आहे. धन्यवाद.